आम्ही दोन्ही म्युन्सिपाल्टी भितर निवडून आयले, त्यामुळे हांव थंयच्या सगळ्या साखळी म्युन्सिपाल्टी आणि फोंडा म्युन्सिपाल्टीच्या सगळ्या मतदारांचे धन्यवाद दिता आणि भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांचे अभिनंदन करता. आमचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांचे अभिनंदन करता. तसेच आमचे मंत्री आणि फोंड्याचे आमदार रवी बाप नायक यांचे अभिनंदन करता. कारण दोन्ही म्युन्सिपाल्टीतल्या त्या लोकांनी, थंयच्या मतदारांनी दोन्ही आमदारांचेर विश्वास दवरलो, त्यांच्या नेतृत्वाचेर विश्वास दवरलो आणि दोन्ही कडचे म्युन्सिपाल्टी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आयले. सिम्बॉल नासले तरी पण आम्ही पुरस्कृत केले उमेदवार. साखळी मतदारसंघा भितर तर आम्ही 12 पैकी 11 जाग्यांचे निवडून आयले आणि फोंडा सुद्धा आम्ही मोर दॅन 15तले 12-13 पर्यंत 12 पर्यंत वयतले आणि त्यामुळे एकूण जर आम्ही रिझल्ट पळयलो, साखळी आम्ही फर्स्ट टाइम इतल्या मोठ्या प्रमाणात निवडून आयिल्ले आसात आणि त्यामुळे एकूण आमचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या नेतृत्वाचेर लोकांनी दवरलेलो विश्वास आणि ज्या तरेन आमचे केंद्राक नरेंद्र मोदीजी काम करतात त्यांचेर दवरलेलो विश्वास, या विश्वासाक पात्र ठरून दोन्ही आमचे उमेदवार दोन्ही म्युन्सिपाल्टी भारतीय जनता पार्टीचे जाल्ले आसात आणि त्यामुळे एकंदर हो संकेत असा, आम्ही जे असे म्हणतात की येणारी लोकसभा भारतीय जनता पार्टीचेच दोन्ही उमेदवार उत्तर आणि दक्षिण निवडून येतले हातून मातूय दुबाव ना आणि बऱ्या लीड घेऊन दोन्ही उमेदवार आमचे निवडून येतले हे त्याचे संकेत असतात. कारण एक म्युन्सिपाल्टी उत्तरेक एक दक्षिणेक आणि ताका लागून म्हाका दिसता पयल्या वेळाचेर अशा पद्धतीचो रिझल्ट आमकां मेळिल्लो आसा आणि ताका लागून हांव सगळ्यांचे धन्यवाद दिवपाक सोदतां. सगळ्यात पहिली साखळे म्युन्सिपाल्टीतल्या समेस्त सगळ्या जनतेचे लोकांचे खूप खूप आभार. तांच्यांनी पयली फावटी क्लीन स्वीप भारतीय जनता पार्टीक बहुमतान निवडून दिले त्याबद्दल हांव तांचो खूप खूप धन्यवाद. अशाच पद्धतीचो प्रेम तांच्यांनी सदांच भारतीय जनता पार्टीचेर आणि म्हाजेर विशेष करून दवरचो. जेन्ना सीएम स्वता म्हणजे दुसरे फावटी आमदार आसा आणि जो साखळेन विकास केला हो फाटल्या 12 वर्सांक म्हणजे हांव आमदार आसतल्याकूच खूप मोठ्या प्रमाणात विकास जाला आणि म्युन्सिपाल्टी दिली जाल्यार खूप आनीकूय मोठ्या प्रमाणात विकास जावपाक शकता हे सगळ्या लोकांक पटले आणि एकाच लागून सगळ्या लोकांनी म्हजेर विश्वास दवरलो आणि आमच्या म्युन्सिपाल्टी पूर्ण बहुमतान निवडून दिली. फोंड्याची म्युन्सिपाल्टी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाच्या सकयल आमकां निवडून दिली. हांव हाज्या वयल्यानूच लोकांचो म्हणजे आमकां मतदारांचो कौल कळटा आणि निश्चित रित्या सगळे मतदार म्हणजे दक्षिणेतले आसतले उत्तरेतले आसतले हे भारतीय जनता पार्टीच्या बरोबर आसा हे परत एकदा सिद्ध जाता. त्या खातीर हांव फुडले दोनूय सीट उत्तर गोवा आणि दक्षिण गोवा हे भारतीय जनता पार्टीक मेळटलेच बट त्याच्याच बरोबर 2024 मोदीजीचे सरकार येता हे प्रूव्ह जाता. कर्नाटकात भारतीय जनता पार्टीचे सरकार येता हे 100% प्रूव्ह जाता.